नमस्ते. मी कांद्याच्या पातीचा झुणका बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही कांद्याची पात घेतली आहे, म्हणजे एक जुडी आणली होती, पण त्याच्यातून आहे ना कांदे साईडला काढून ही पात आहे ना 1 वाटी घेतली आहे. आणि त्यासाठी लागणार आहे ना हे चण्याचं पीठ आहे. म्हणजे याला जेवढं लागेल ना तेवढं आपण घ्यायचं. म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त लागलं ना तरी ते आपण जास्त घेऊ शकता. हे मिरची मसाला आहे, हे अर्धा चमचा घ्यायचा आहे. हे मीठ आहे ना चवीपुरतं घ्यायचं आहे. ही हळद आहे, ही थोडीशी घ्यायची आहे. हे पाणी आहे आणि हे तेल आहे. हे मोहरी आणि जिरं हे कशाला फोडणीसाठी आहे. आता मी पहिलं काय करते आता दाखवते. हे असं आपण भांडं घ्यायचं, वाटगं बिटगं घ्यायचं. त्यात पहिली कांद्याची पात ओतायची. म्हणजे आपण जास्त केलात ना तर सगळं प्रमाण वाढवत जायचं, बाकी काय नाही. त्याच्यामध्ये हे चण्याचं पीठ घ्यायचं. म्हणजे जास्त लागलं तर जास्त पण आपण घेऊ शकता. हे मिरची मसाला असा अर्धा चमचा घ्यायचा. हे मीठ चवीपुरतं घ्यायचं. ही हळद आहे, हळद घ्यायची अर्धा चमचा. आता हे सगळं घेतलं आहे साहित्य. आता हे सर्व आहे ना हे असं मिक्स करते. आपल्या घरात खाणारी 4-5 माणसं जास्ती असली ना तर आपण जास्त घ्यायचं. 1 जुडी 2 जुड्या आणायची. चण्याचं पीठ वाढवायचं, बाकीचं सगळं साहित्य वाढवायचं. गॅस पेटवला आहे, भांडं ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे 2 चमचा तेल घेतलं आहे. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. आता मी तेलामध्ये आहे ना हे जिरं मोहरी टाकते. आता मस्त फोडणी भाजली आहे. आता त्याच्यामध्ये हे असं ओतायचं सुक्कंच आधी. सुकं ओतून झालं ना की असं ते चांगलं परतायचं. आपल्याला जास्त भाजी असली ना तर मोठी कढई घ्यायची. आता मी थोडीशीच घेतली आहे ना म्हणून मी अशी छोट्या भांड्यात घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडं मी पाणी ओतणार आहे. म्हणजे बघा किती ओतते ते, कारण ते शिजायचं आहे ना, म्हणजे आपल्याला झुणका बनवायचा आहे. असं 1 पेला पाणी ओतायचा आणि असं जरा हलवत राहायचं. हे असं आहे ना सुकंच ओतून आहे ना नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतायचं. आता हे मस्त असं झालंय गरगरीत. आता मी जरा झाकून मारते. कशासाठी? ते कांद्याची पात शिजायला पाहिजे ना, म्हणून थोडं म्हणजे 1 मिनिटासाठी मी झाकून मारते. गॅस थोडा फास्ट केला आहे, थोडा म्हणजे मीडियम ठेवायचा. आणि एक असं माहिती आहे का, कांद्याची पात आणि पीठ आहे ना कालवून नाही ओतायचं, कारण ते पीठ सगळं भांड्याला पण लागतो. आणि ते कसं सुकंच ओतायचं कढईमध्ये आणि सुकंच हलवायचं. आता बघूया आपण झाकण खोलून. मस्त वाफ आली आहे. आणि हे कसं आता असं ना सुकं होईपर्यंत असं परतत राहायचं. आपण याच्यामध्ये तेल पण जास्त टाकू शकता. मी आपलं कमी घेऊन दाखवलं. आपल्याला पाहिजे तर आपण जास्त पण घेऊ शकता. मी 2 चमचे घेतलं होतं कमी. आपला मस्त झुणका तयार झालेला आहे. आपण कसं सुक्का सुक्का करायचं आहे आता आपल्याला. आता थोडा गॅस थोडा मीडियम करते. म्हणजे लगेच लगेच भाजी नसली ना घरामध्ये तर असा प्रकार करू शकता आपण. झुणका आणि भाकरी टिफिनला वगैरे नेऊ शकता. चपाती बरोबर, भाकरी बरोबर टिफिनला घेऊन जायचं. त्याचं पण साईडचं आहे ना असं पूर्ण काढून घ्यायचं आणि मध्ये एक आता गोळा बनवायचा. असं मस्त गोळा करायचा. म्हणजे कसं वाफेने आहे. तो कांदा पण आहे ना, कांद्याची पात ती पण छान भाजते. मस्त झालाय. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला छोट्या वाटीमध्ये काढून दाखवते.
कांद्याच्या पातीचा झुणका मस्त छान झालेला आहे आणि असा तुम्ही पण बनवा मस्त.